वेलकम टू माय यूट्यूब चॅनल सुषमा बनसोडे. झेडपी प्रायमरी स्कूल उपळावी, तालुका तासगाव, डिस्ट्रिक्ट सांगली. Today we are going to learn sounds of alphabets. सहभाग इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद शाळा उपळावी. नमस्कार मुलांनो, आज आपण साऊंड ऑफ अल्फाबेट्स म्हणजेच इंग्रजी मुळाक्षरांचे आवाज पाहणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे एकूण इंग्रजी मुळाक्षरे किती आहेत? 26. बरोबर, एकूण इंग्रजी मुळाक्षरे 26 आहेत. आणि ह्या 26 मुळाक्षरांमध्ये जे स्वर आहेत ते एकूण 5 स्वर आहेत. त्यांना व्हॉवेल्स म्हटलं जातं. व्हॉवेल्स म्हणजे इंग्रजी स्वर. आणि ते इंग्रजी स्वर कोणते आहेत ते पाहूया. ए, ई, आय, ओ, यू हे 5 इंग्रजी स्वर आहेत. एकूण इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत? बरोबर, एकूण इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत. आणि हे स्वर कोणते आहेत? बरोबर आहे. ए, ई, आय, ओ, यू ह्या 5 स्वरांचा वापर करून आपण इंग्रजी शब्द तयार करतो आणि इंग्रजी शब्द वापरून आपण वाक्य बनवतो. जसं मराठीमध्ये एकूण 14 स्वर आहेत आणि ह्या 14 स्वरांचा वापर करून शब्द बनवले जातात आणि त्या शब्दांचा आपण वाक्य बनवतो. त्याप्रमाणेच इंग्रजीमध्ये ह्या 5 स्वरांचाच वापर करून इंग्रजी शब्द तयार केले जातात. तर आता हे 26 मुळाक्षरांमध्ये हे 5 स्वर सोडले जे राहिलेली अक्षरे आहेत त्यांना व्यंजन म्हणतात, म्हणजेच कॉन्स्टंट. कॉन्स्टंट म्हणजेच व्यंजन म्हणतात. तर ते एकूण 21 अक्षरे कोणती आहेत ते पाहूया. बी, सी, डी, एफ, जी, एच, जे, के, एल, एम, एन, पी, क्यू, आर, एस, टी, व्ही, डब्ल्यू, एक्स, वाय, झेड हे असे एकूण 21 कॉन्स्टंट आहेत. आणि ह्या व्यंजनाच्या पुढे हे 5 स्वर ठेवून शब्द तयार केले जातात. आता आपण ह्या अक्षरांचे इंग्रजी मुळाक्षरांचे आवाज पाहूया. मराठीमध्ये आपण क म्हटलं की कच लिहितो आणि त्याच चिन्हाला आपण क असं म्हणतो. म्हणजे जसं आपण चिन्ह काढतो ते चिन्ह आणि त्याचा आवाज सेमच असतो किंवा सारखा असतो. क लिहितो आणि त्याला कच म्हणतो, ख लिहितो त्याला ख म्हणतो, म लिहितो त्याला मच म्हणतो, च लिहितो त्याला चच म्हणतो. पण इंग्रजीमध्ये असं नाहीये. अक्षरांचे नाव वेगळं आहे आणि अक्षरांचा आवाज वेगळा आहे. लिहितो आपण ए त्याला ए म्हणतात पण त्याचा आवाज ॲ आहे. म्हणजे इंग्रजी मुळाक्षरामध्ये पहिलं अक्षर आहे ए, त्याचं नाव आहे ए, आवाज ॲ. पुढचं अक्षर आहे बी, आवाज नाव आहे बी, आवाज ब. सी, सीचं नाव आहे सी, आवाज क. डीचं नाव आहे डी, आवाज ड. ईचं नाव आहे ई, आवाज ए. एफचं नाव आहे एफ, आवाज फ. जीचं नाव आहे जी, आवाज ग. एचचं नाव आहे एच, आवाज फ. आयचं नाव आहे आय, आवाज ई. जेचं नाव आहे जे, आवाज ज. केचं नाव आहे के, आवाज क. एलचं नाव आहे यल, आवाज ल. एमचं नाव आहे यम, आवाज म. एनचं नाव आहे यन, आवाज न. ओचं नाव आहे ओ, आवाज आ. पुढील बघूया अक्षरे. पीचं नाव आहे पी, आवाज व. क्यूचं नाव आहे क्यू, आवाज व. आरचं नाव आहे आर, आवाज र. एसचं नाव आहे यस, आवाज स. टीचं नाव आहे टी, आवाज ट. यूचं नाव आहे यू, आवाज अ. व्हीचं नाव आहे व्ही, आवाज व. डब्ल्यूचं नाव आहे डब्ल्यू, आवाज
व. एक्सचं नाव आहे एक्स, आवाज स. वायचं नाव आहे वाय, आवाज य. झेडचं नाव आहे झेड, आवाज ज किंवा झ. आता तुम्ही इथं व्ही आणि डब्ल्यू मध्ये बघितलं असाल, दोन्हींचा आवाज सारखे आहे. त्याप्रमाणे इंग्रजीमध्ये 5 स्वर आहेत आणि त्या 5 स्वरांचा वापर करून इंग्रजी शब्द तयार केले जातात. आणि काही अक्षरांचे आवाज एकापेक्षा जास्त आहे. जसं ए चा आवाज आ, आ, अ अशा आहेत. परंतु काही वेळेला ए चं नाव ए असं सुद्धा शब्दामध्ये वापरलं जातं. पण जास्त करून शब्दामध्ये आ हे आवाज वापरला जातो. म्हणून ए चा मुख्य आवाज आ आहे. जास्तीत जास्त जे शब्द जे आवाज वापरले जातात शब्दामध्ये त्यांना मुख्य आवाज म्हटलं जातं. अशा प्रकारे आता आपण ह्या अक्षरांचे नाव आणि आवाज यांचं वाचन करूया. माझ्या मागून म्हणा. एचं नाव ए, आवाज आ. बीचं नाव बी, आवाज ब. सीचं नाव सी, आवाज क. डीचं नाव डी, आवाज ड. ईचं नाव ई, आवाज ए. एफचं नाव आवाज फ. जीचं नाव जी, आवाज ग. एचचं नाव आवाज ह. आयचं नाव आवाज ई. जेचं नाव जे, आवाज ज. केचं नाव के, आवाज क. एलचं नाव आवाज ल. एमचं नाव आवाज म. यांचं नाव आवाज न. ओचं नाव आवाज आ. पीचं नाव पी, आवाज प. क्यूचं नाव क्यू, आवाज प. आचं नाव आवाज र. एफचं नाव आवाज स. टीचं नाव टी, आवाज ट. यूचं नाव यू, आवाज र. व्हीचं नाव व्ही, आवाज व. डब्ल्यूचं नाव डब्ल्यू, आवाज व. एक्सचं नाव स, आवाज स. वायचं नाव वाय, आवाज य. झेडचं नाव झेड, आवाज झ. छान. अशा प्रकारे तुम्ही अक्षरांचे नाव व आवाज यांचा सराव करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.